नमस्कार, मी सीता नेहरे बोलते. सीता नेहरे किचनमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज तुम्हाला एकदम झटपट होणारी रेसिपी दाखवणार आहे. तर काय दाखवते पाहते. तर कसं आहे, बटाटे हे ना कसं प्रत्येक आपल्याला जीवनात बटाटे रोज लागतातच. कुठलीही वस्तू बनवा तुम्ही, बटाट्याशिवाय शोभा नाही आहे. त्याला बटाट्याशिवाय जीवन म्हणजे अर्धच आहे म्हटलं तरी चालेल. हा आपला जेवणातला किचनमधला महाराजा म्हटलं तरी चालेल. तर मी अशी रेसिपी दाखवणार आहे, एकदम गावरान पद्धतीने जुन्या काळातली आलेली रेसिपी आहे आणि झटपट होणारी आहे. पटकनी होती ती आणि एवढी चविष्ट लागते ना, तर तुम्ही खातं पाहतच राहसान कशी पटापट बिना सालेची खूप पौष्टिक आणि केमिकलनी भरलेली अशी, त्याला साल न काढणं काढून बनवणार आहे. तर काय बनवणार आहे पहा तुम्ही. पूर्ण व्हिडिओ पाहिला तर कळेल तुम्हाला काय काय बनवणार आहे, मी काय घालणार आहे त्याच्यात, काय कशा पद्धतीने करणार आहे ते संपूर्ण मी व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिला तर कळेल तुम्हाला काय काय घालणार आहे मी त्याच्यात, कसं बनवणार आहे. एवढी जबरदस्त लागते ना त्याची रेसिपी, एकदम जुन्या पद्धतीवर पारंपरिक म्हणतात ना तशी रेसिपी आहे. तर जाऊया सीता नेहरे किचनमध्ये, पाहूया काय बनवते ते. तर इथे बघा, मी काळे तीळ घेतलेले आहे, मी खुरासणी पण म्हणतात कोणी, धणे घेतलेले आहे, शेंगदाणे घेतलेले आहे, कढीपत्ता, लसूण, आलं आणि खोबरं हे सर्व घ्यायचं आणि वाटून घ्यायचं. बटाटे कापून घ्यायचे असे, हे पहा बिना सालीचे कापायचे बटाटे असे, साल न काढता आणि त्या पाण्यात बुडून ठेवायचे म्हणजे त्यातली माती सगळी निघून जाते. एवढी अप्रतिम डिश होती ना ही, पटकनी कुठे घ्यायच्या कामात पटकनी होणारी. आपल्याकडं काहीच नाही घरात, आता काय करायचं जेवणाला, टेन्शन येतं मग काय नसल्यामुळे. तर आपण ही डिश करू शकता आणि एवढी जुन्या काळातून आलेली डिश आहे ही, खूप पारंपरिक म्हणतात ना तशी डिश आहे ही. तर नक्की तुम्ही ह्या प्रयत्न करा कशी आहे काय बनवते मी त्याची. तर हे बघा, आता मी भिजत घातलेले आहे सगळे बटाटे छान असे आणि आता मी वरती कढई ठेवणार आहे. लगेच होती ही, जास्त वेळ नाही ना, हे वाटून घ्यायचे पहिले नंतर कढई ठेवते. हे बारीक माहीम सर्व वाटून घ्यायचं. सगळं मी काय काय घातलेलं आहे ना ते पूर्ण एकत्र करून कच्चंच वाटायचं, त्याला भाजायचं नाही. का की आपल्याला घाईत झटपटीत करण्याची रेसिपी आहे ही, म्हणजे जास्त मेहनत नाही, खूप छोटा व्हिडिओ आहे आणि एवढा अप्रतिम टेस्ट आहे त्याला. तर मी कढई ठेवलेली आहे आणि तेल घालायचं, दोन पळ्या, छोट्या पळ्या आहेत माझ्या, तर दोन पळ्या तेल घातलं त्याच्यात टाकायचं. असं हे ठेवल्यामुळं, चमचा ठेवल्यामुळं आपल्याला जिरे मोहरी टाकली तर उडत नाही, म्हणून मग चमच्यामध्ये ठेवायचं. आणि डोळ्यात उडतं, पुढे उडतं ना गॅस पास असल्यानंतर असं उडत राहतं. तर जिरे मोहरी टाकायची आणि हे चमच्यामध्ये ठेवायचं, म्हणजे त्याला आडून किंवा त्याच्या सहाय्याने उडत नाही वरती. तर काही काही स्टीप असतात बघा अशा, तर त्या वापरायच्या कधी पण. हे बघा कढीपत्ता टाकलेला आहे, 10-15 पानं कढीपत्त्याचे आहे ते टाकलेले आहे. छान कुरकुरीत होऊन द्यायचा कढीपत्ता, असं एकदम काळपट झाला. आणि मसाला बघा, लाल तिखट गरम मसाला आणि हळद हिंग टाकलेलं आहे, जास्त कवसारा पण नाही आणि वाटलेलं सर्व आता टाकून द्यायचं. छान वाटलं ना माहीम ते टाकून द्यायचं. तर मसाला पण टाकलेला आहे मी. हे बघा, झटपट होणारी एकदम पटकन होणारी रेसिपी घाईच्या कामात, तुम्ही टिफिनला बी वापरू शकता. तुम्ही मुलांच्या टिफिनला भातावर तर एवढं अप्रतिम लागतं नाही, तर तुम्ही नक्की हा करून पहा, खरंच जबरदस्त आहे आणि वेळ खात नाही काय नाही. हे पहा, छान असं मिक्स करून घ्यायचं कढईत. बघा कढई अशी मी स्लो गॅस करून ठेवलेली आहे, जास्त फास्ट नाही केलेला. आणि परतून द्यायचं, तेल सुटेपर्यंत परतून द्यायचं याला, की आपण कच्चंच टाकलेलं आहे ना, तर छान परतून द्यायचं. हे पहा, ही रेसिपी माझी वहिनी करती, गावावरून आलेली आहे वहिनी, गावच्या पद्धतीने करती. तर तुम्ही पहा, आता ही कोथिंबीर टाकलेली आहे, कशी करती पहा तुम्ही. खूप छान जेवण बनवती माझी वहिनी, कुठलंही काही बनवलं तर टेस्ट त्याला जबरदस्त असती. तर ही बघा गावच्या पद्धतीने कशी बनवते ती, एकदम सोपी आणि पटकनी होणारी, घाईच्या कामात तर खूप उत्तम आहे. तर पहा, आता पाणी टाकाय, बटाट टाकून द्यायचं त्याच्यात, स्वच्छ धुतलेत ना त्यातली माती बिती सर्व निघालेली आहे, छान माती निघून गेलेली आहे. त्याचं नाव पण रेसिपीचं सांगणार आहे तुम्हाला पुढे, काय नाव आहे ते. किती जबरदस्त आणि सुगंध किती छान सुटलाय. ते काळे तिळाने आपल्या शरीराला कॅल्शियम भेटतं भरपूर. तर ओरिजिनल काळे तिळ घ्यायचे, खुरासणी म्हणतात कोणी, काळे तिळ म्हणतं कोणी. तर असं घ्यायचं, टाकायचं
पाणी टाकायचं, आता किती हवी तेवढं पाणी टाकायचं आपल्याला. त्याचं नाव आहे बटाट्याचं कालवण. एकदम गावरान पद्धतीने बटाट्याचं कालवण बनवून दाखवलेलं आहे तुम्हाला मी. जबरदस्त ते कालवण लागतं, एवढं टेस्ट लागते त्याला ना. जुनी लोक त्याला कालवण म्हणतात, आता आमटी मुट्टी काय म्हणत असतात, बटाट्याची आमटी वगैरे असं. पण मी जुन्या पद्धतीने दाखवलेलं आहे, सर्व काही जुनं घातलेलं आहे म्हणून बटाट्याचं कालवण मी म्हणते. आता झाकण मी काढून घेते बा आणि तुम्हाला दाखवते. झालेलं आहे, बंद केलं मी गॅस ते, आणि बटाटे पण शिजलेले आहेत. आता मी वाढून दाखवते. एवढं छान लागतं ना ही आमटी, तर नक्कीच तुम्ही करून पहा. ही खूप सुरेख आणि सर्वांना घरात आवडेल ही आमटी जर केली तर. तर एकदम सोप्या सोप्या पद्धतीत दाखवलेलं आहे ना, तर तुम्ही पहा हे पूर्ण व्हिडिओ आणि नंतर मग तुम्हाला कळेल की किती सोपं. 5 मिनटाचं पण व्हिडिओ आहे हा, जास्त नाही. बाकी अशी झटपट रेसिपी दाखवलेली आहे तुम्हाला, आणि ती बी गावरान पद्धतीने जुन्या काळात आलेली. आणि तुम्हाला तर माहिती आहे याच्यात कॅल्शियमची भरलेलं असतं. खुरासणी म्हणजे एक तीळ म्हणजे काळे तीळ म्हणजे खूप कॅल्शियम असतं त्याला, आणि खरंच आपल्या शरीरासाठी बी उत्तम असतं. तर नक्कीच पहा हे बटाट्याचं कालवण म्हणतात कोणी, कोणी त्याला आमटी म्हणतात. तर मी जुन्या पद्धतीत नाव ठेवलेलं आहे बटाट्याचं कालवण. तर तुम्ही पहा, मी परत परत सांगते तुम्हाला बघा की त्या कधी कधी काय होतं मला मेसेज देतात. तुम्ही 2 वेळा तरी सांगत जा काही वस्तू, म्हणून मी तुला मला 2 वेळा सांगत असते काही काही वेळेस काही वस्तू. तरी पहा आता झालेली आहे जबरदस्त मैत्रिणींनो. तुम्हाला नक्कीच माझं बटाट्याचं कालवण आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन नवीन रेसिपी माझ्या येत असतात, पाहत राहा. आणि कसं आहे बनवत जा, मेन बटाट्याचं हे कालवण तुम्ही बनवून पहा एकदा, खरंच आठवण काढसान सीता नेहरे किचनची. तर नक्कीच तुम्ही पहा. तर चला बाय, परत भेटूया काहीतरी वेगळं हटके घेऊन येते सोप्या सोप्या पद्धतीत.